नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती। तर मित्रांनो, आज निघालो आपण एकविराईच्या दर्शनाला कारल्या डोंगराला। रात्रीचे वाजलेले मित्रांनो, आता 12 वाजलेले आहेत आणि आपण निघालो आहोत, रात्रीचे निघालेलो आहोत। मी एकटा आहे आणि आम्ही निघालेलो आहोत कारल्याच्या डोंगराला। तर मी तुम्हाला दाखवतो आता रात्रीचा कसा प्रवास करतोय मी आणि कसं का आहे। आता मी पोहोचले मित्रांनो खोपोलीला। आता मी पोहोचलेलो आहे मित्रांनो खोपोलीला। तुम्ही बघू शकता बाहेर सर्व असा अंधार पसरलेला आहे। आजूबाजूला तुम्ही बघत असाल तर काहीच दिसत नाही तुम्हाला, फक्त रोडवरती तुम्हाला फक्त गाड्या दिसतात मित्रांनो। तर आम्ही निघालेलो आहोत आणि आताचा प्रवास मी तुम्हाला सर्व दाखवतो कसा का आहे, कसं काय चाललोय आम्ही। आता आम्ही निघालो आहोत मित्रांनो खोपोलीमध्ये। तर आम्ही निघालो आहोत जुन्या हायवेने निघालेलो आहोत, जुना पुणा रोडने आम्ही निघालेलो आहोत। तर बघूया आपला प्रवास कसा होतो। थोड्या वेळातच मी आपल्या खंडाळा घाटामध्ये पोहोचेल, तर तेव्हा मी तुम्हाला दाखवतो कसे का आहे तिकडचं वातावरण। मित्रांनो, मी थांबलोय आता खोपोलीमध्ये। रात्रीचे वाजलेले आहेत 12:30। थोडासा रेस्ट घेणार आहे मित्रांनो, 5 मिनिटं थांबलेलो आहे। मी आता थांबलेलो आहे श्री बापदेव मंदिर खोपोली येथे थांबलेलो आहे मित्रांनो। इथे एरिया आहे कृष्णनगर, तुम्ही बघू शकता समोर आहे आपल्या। आणि आता आपण निघत आहोत मित्रांनो पुढच्या प्रवासासाठी। तर चला आपण भेटूया पुढचा।
वाचू पायरीला येतय धुपरतीचा वास. आपण आता आलेलो आहोत मंदिरामध्ये. मंदिराची आपण लाईनमध्ये उभं राहिलेलो आहोत. ओटी घेतलेली आहे आपण, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण लाईनमध्ये उभं राहिलेलो आहोत. सकाळचे वाजलेले आहे 4:30 वाजलेले आहेत. नुकतीच आरती झालेली आहे. सत्वाची सावली डोंगर कपारी बैसली. उपदली सत्वाची सावली डोंगर कपारी बैसली. दिलाच साधू साध दिला नाहीचा उदो उदो बोला.